Hello guys, today we are going to learn 10th standard English poem You Start Dying Slowly. So let's see a poem You Start Dying Slowly. First we see poet introduction Pablo Neruda. Pablo Neruda is regarded as the greatest poet of the Spanish language in his lifetime. He is best known for his collection of poems titled 20 Love Poems and A Song of Despair, which when published made him instantly famous. He led a politically charged life and often reflected that in his writings. Pablo Neruda is a very famous poet in the world. Let's see a poem You Start Dying Slowly. आपण हळूहळू संपून जाऊ किंवा नष्ट होत जाऊ. आयुष्य भरभरून का व कसे जगले पाहिजे याविषयी या कवितेतून कवी आपले मनोगत व्यक्त करतात. Let's see a poem. If you do not travel, if you do not read, if you do not listen to the sounds of life, if you do not appreciate yourself. Here the poet tells us that if we do not travel, we do not read, or we do not listen to the sounds of life, we start dying slowly. This is so even when we do not recognize the good qualities that lie within ourselves. आपण जर प्रवास केला नाही, आजूबाजूचे जग पाहिले नाही, चांगले वाचन केले नाही किंवा सभोवतालचे आवाज आपण ऐकण्याचा, समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही, तर खऱ्या अर्थाने आपण जीवन जगलोच नाही असं म्हणावे लागेल. म्हणजेच कवी इथे म्हणतो की जीवनामध्ये जे काही चांगले आहेत ते तुम्ही घेण्याचा, ऐकण्याचा, समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि आपण जर तसे केले नाही तर याचा अर्थ असा होईल की आपण जीवन जगलोच नाही. इफ यू डू नॉट ॲप्रिशिएट युअर सेल्फ, यू स्टार्ट डाईंग स्लोली. आपण स्वतःला ओळखले नाही, स्वतःमधील गुणांची कदर केली नाही तर आपली ओळख हरवून जाईल, आपले स्वत्व नाहीसे होत जाईल. अँड यू स्टार्ट डाईंग स्लोली. आणि आपण हळूहळू संपून जाऊ, नष्ट होत जाऊ. डाईंग स्लोली मीन्स लुझिंग होप ऑफ अ हॅपी फ्युचर. म्हणजेच आनंदी भविष्याची आशा गमावणे. सी नेक्स्ट स्टांजा. व्हेन यू किल युअर सेल्फ इस्टीम, व्हेन यू डू नॉट लेट अदर्स हेल्प यू, देन यू स्टार्ट डाईंग स्लोली. Self esteem means self respect. Here the poet reminds us that if we kill our self esteem means self respect, we do not let others to help us, then also we start dying slowly. आपणच जर आपला आत्मसन्मान जपला नाही, स्वतःला कमी लेखत राहिलो, इतरांनी पुढे केलेला मैत्रीचा, मदतीचा हात अव्यरत राहिलो, तर आपण मात्र हळूहळू संपून जाऊ, नष्ट होत जाऊ. सेल्फ इस्टीम मीन्स आत्मगौरव, आत्मप्रतिष्ठा मीन्स सेल्फ रिस्पेक्ट. नेक्स्ट स्टांजा. इफ यू बिकम अ स्लेव ऑफ युअर हॅबिट्स, वॉकिंग एव्हरी डे ऑन द सेम पाथ्स, इफ यू डू नॉट चेंज युअर रुटीन, इफ यू डू नॉट वियर डिफरंट कलर्स, or you do not speak to those you don't know, then you start dying slowly. In the poet's view, if one becomes a slave of one's habits or ends up doing the same thing day after day without even bothering to change the routine, then one starts dying slowly. आपल्या नकळत आपण सवयींचे गुलाम बनत राहिलो आणि त्याची जाणीव होऊनही रोजच्या दिनक्रमात कधी बदल केला नाही तर आपले आयुष्य एकसुरी निरस होईल. कधी वेगवेगळे रंग परिधान केले नाहीत किंवा नवे रूप धारण केले नाही, ठराविक आवडीनिवडींच्या बंदिस्त चौकटीतून स्वतःला मुक्त केले नाही किंवा अनोळखी लोकांशी कधी संवाद साधला नाही, तर आपण हळूहळू संपून जाऊ किंवा नष्ट होत जाऊ. स्लेव मीन्स गुलाम, पर्सन विदाउट फ्रीडम और हु इज द लीगल प्रॉपर्टी ऑफ अनदर अँड इज फोर्स टू ओबे देम. See next stanza. If you avoid to feel passion and their turbulent emotions, those which make your eyes glisten and your heart beat fast, you start dying slowly. The poet warns up that if we avoid strong feelings, means passions, and unsteady emotions,
which bring a sparkle to our eyes and make our hearts beat fast, then also we start dying slowly. पुढील ओळीतून कवी आपल्याला जाणीव करून देतात की मनातील उत्कंठ भावनांना जर मुक्तपणे आपण व्यक्त होऊ दिले नाही, त्याचा आनंद तिला घेतला नाही, तर आपल्या भावना बोथट होत जातील. क्षणार्धात डोळ्यात चमक आणणाऱ्या आणि हृदयाचे ठोके वाढवणाऱ्या सुखद भावनांचे हिंदोळे जर कधी अनुभवले नाहीत, तर आपण हळूहळू संपून जाऊ, नष्ट होत जाऊ. टर्ब्युलंट मीन्स फुल ऑफ अप्स अँड डाऊन्स, मीन्स अस्थिर. टू ग्लिसन मीन्स टू ग्लिटर ऑर टू स्पार्कल, चकाकणे किंवा चमकणे. सी लास्ट स्टांजा. इफ यू डू नॉट चेंज युअर लाईफ व्हेन यू आर नॉट सॅटिस्फाईड with your job or with your love, if you do not risk what is safe for the uncertain, if you do not go after a dream, if you do not allow yourself at least once in your lifetime to run away from sensible advice. Sensible means thoughtful, समंजसपणाचा किंवा जाणता. If you do not change your life when you are not satisfied with your job, हाती असलेल्या कामातून जर आनंद समाधान मिळत नसेल किंवा जोडीदाराच्या नात्यातील प्रेम हरवत चालले आहे असे वाटत असले, इफ यू डू नॉट रिस्क व्हॉट इज सेफ फॉर द अनसर्टन, इफ यू डू नॉट गो आफ्टर अ ड्रीम, इफ यू डू नॉट अलाउ युअर सेल्फ, आणि तरीही आपण आयुष्य तसेच निरीच्छपणे रेटत राहिलो, आयुष्य सुकर व्हावे यासाठी काही प्रयत्न केले नाहीत, तर आपण खऱ्या अर्थाने जीवन जगलोच नाही असे म्हणावे लागेल. सुरक्षित आयुष्य जगताना कधी धोका पत्करायची हिंमत दाखवली नाही, स्वतःला अनिश्चित गोष्टींचे आव्हान दिले नाही किंवा कधी एखाद्या स्वप्नाचा पाठपुरावा केला नाही, तरी आपण अनेक उत्तम गोष्टी करण्यापासून स्वतःला वंचित ठेवू. ॲटलिस्ट वन्स इन युअर लाईफटाईम टू रन अवे फ्रॉम सेन्सिबल ॲडवाईस. म्हणून कवी सुचवतात की आयुष्यात किमान एकदा तरी स्वतःच्या समंजस शहाण्या मनाला उपदेशांच्या नियमांच्या बंधनातून मुक्त करावे आणि आयुष्य भरभरून जगण्याचा अपरिमित आनंद लुटावा. अकॉर्डिंग टू द पोएट, वी स्टार्ट डाईंग स्लोली इफ वी डू नॉट चेंज अवर लाईफ व्हेन वी आर नॉट सॅटिस्फाईड विथ अवर जॉब ऑर लव. वी ऑल्सो स्टार्ट डाईंग स्लोली if we do not show the courage to risk something safe for something uncertain, if we do not go after a dream, or if we do not allow ourselves to ignore a sensible advice at least once in our lifetime, even then we start dying slowly. Thank you for watching this video. If you like my video, please like, share and subscribe.